मालवणी तडका। आता बऱ्याचशा गोड रेसिपीज पाहिल्यानंतर आज मी तुम्हाला एक झणझणीत अशी रेसिपी दाखवणार आहे, ती म्हणजे हिरवी मिरची आणि शेंगदाण्याचा ठेचा। हिरवा मिरचीचा ठेचा बनवण्यासाठी मी हे मेजरमेंट कपने 1 कप कच्चे शेंगदाणे घेतलेत। ह्या 10-12 मिरच्या आहेत, 10-12 लसणीच्या पाकळ्या आहेत आणि चवीपुरतं मीठ आहे। हे हिरवी मिरची मी ही पोपटी रंगाच्या ज्या येतात त्या घेतल्या। ह्या तिखटाला जरा कमी असतात। जर तुम्हाला जास्त तिखट पाहिजे असेल तर ह्याच्यामध्ये अजून एक वेगळा प्रकार होतो मिरचीचा, थोडा डार्क कलर मध्ये मिरच्या येतात, त्या मिरच्या तुम्ही वापरू शकता किंवा दोन्ही मिक्स करून सुद्धा वापरू शकता। अर्ध्या तुम्ही त्या डार्क हिरव्या मिरच्या आणि ह्या अर्ध्या कमी तिखटवाल्या मिरच्या अशा दोन्ही मिक्स करून करू शकता। आमच्याकडे थोडं आम्ही कमी तिखट खातो, त्याच्यामुळे आम्ही ह्या कमी तिखटाच्या मिरच्या मी वापरणार आहे आणि चवीप्रमाणे कमी जास्त करू शकता। आणि इथे मी फोडणीला 1.5 टेबलस्पून जिरं घेतले आणि हे तेल घेतले। इथे मी मिक्सरचं भांडं घेतले, त्याच्यामध्ये मी हे शेंगदाणे, लसणीच्या पाकळ्या, हिरवी मिरची आणि मीठ हे सर्व मिक्स करून मी मीडियम वाटून घेणार आहे। म्हणजे एकदम बारीक पण नाही वाटायचं आणि एकदम जाड पण नाही वाटायचं आणि पाणी न टाकता, बिलकुल पाणी वापरायचं नाहीये, पाणी न वाटता मी वाटून घेणार आहे। सुकच वाटायचंय म्हणजे हा ठेचा जास्त दिवस टिकतो। सर्व मिश्रण मी मिक्सर मध्ये वाटून काढले। हे थोडं जाडसरच वाटलंय मी आणि बिलकुल पाणी न घालता वाटलेलं आहे। आता ह्याला मी फोडणी घालून घेणार आहे। आता मी ते गॅसवरती पॅन गरम करत ठेवले, त्याच्यामध्ये तेल टाकले। तेल मी 2 टेबलस्पून टाकले, कारण की आपण हे कच्चे शेंगदाणे घेतलेत मिक्सरला लावायला ठेचासाठी, त्याच्यामुळे आपण हे चांगले तेलामध्ये बऱ्यापैकी खरपूस परतून घेणार आहे। आता मी जिरं टाकते, तेल गरम झालंय आणि आता ठेचा घालून घेणार आहे। आता हे सर्व मिश्रण मी चांगलं तेलामध्ये परतून घेणार आहे। हे सब मोकळं होईपर्यंत चांगलं परतून घ्यायचंय। आता जवळजवळ 5-1 मिनिटं मी असा स्लो गॅसवरती परतून घेतलंय। तर हळूहळू मोकळा आणि ड्राय होतोय। अजून 2-3 मिनिटं मी हा परतून घेणार आहे, मग हा चांगला मोकळा होईल। तुम्ही बघू शकता हा आपला ठेचा रेडी झालाय आणि आता मी तो बाउल मध्ये काढून घेणार आहे। आपला हिरवी मिरची आणि शेंगदाण्याचा ठेचा इथे रेडी झालाय। खूप सिंपल रेसिपी आहे आणि आपण हा जवळजवळ 1 महिन्यापर्यंत सुद्धा फ्रीज मध्ये बनवून ठेवू शकतो आणि एखाद दिवशी भाजीला पर्याय म्हणून तोंडी लावायला हा खूप छान पदार्थ आहे। हा माझ्या घरात नॉर्मली फ्रीज मध्ये गेलेलाच असतो कायम टिफिनला नेण्यासाठी। ही मिरचीच्या ठेचाची रेसिपी तुम्हाला जर आवडली असेल तर तुम्ही नक्की करून बघा। एकदम सिंपल आणि इझी रेसिपी आहे आणि माझ्या नवीन रेसिपीचे तुम्हाला अपडेट्स हवे असतील तर तुम्ही चॅनल सबस्क्राईब करा, म्हणजे नवीन रेसिपी मी टाकल्यावरती त्याचे अपडेट्स तुम्हाला इमिडिएटली मिळतील। रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद।